नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. आंबोलीतील आत्महत्येनं खळबळ. वीज खांब वाहतूक करणारा टेम्पो पलटी आणि ताफ्यातील गाड्या कमी केल्या. पीएम मोदींच्या आवाहनावर मंत्री नितेश राणेंची प्रतिक्रिया. आता पाहूया सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आवाहनाला त्यांनी स्वतःच हरताळ फासलाय, अशी टीका माजी आमदार वैभव नाईकांनी केली आहे. आवाहन करतात त्याला त्यांनीच हरताळ पाडलाय आणि ते 15 मे पासून परदेश दौऱ्यावर जात आहे. वास्तविकता आपण बघितलं असाल की सामान्य लोकांना पेट्रोलचा दर एवढा गगनाला भिडला आहे की गरज असेल तरच ते बिचारे बाहेर पडत आहेत. कोण नोकरदार व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त हे पेट्रोल वापरून टू व्हीलर पुरवले जात आहेत. आणि खरं तर मोदींना जर पेट्रोल वाचत असेल तर आज आपण बघितलं असेल की सगळ्या मंत्र्यांच्या पाठीपुढे 4-4 गाड्या होत आहेत. अधिकारी वेगवेगळ्या ठिकाणी गाडीचा गैरवापर करत आहेत. हे सगळं बंद केलं पाहिजे. आज जरी तालुक्याच्या ठिकाणी ग्रामसेवकापासून शिक्षकांपासून जर अधिकारी त्यांच्या जे नेमलेले आहेत त्या ठिकाणी जर राहिले तर किती पेट्रोलची बचत होईल, ह्या गोष्टी पहिल्या केल्या पाहिजेत. आणि सामान्य जनता खरं तरी होरपळलीच आहे. ती तुम्ही सांगितलं तरी आता पेट्रोल वाढला तर तुम्ही 20-25 रुपये वाढवणार आहे, त्यामुळे ती त्या होरपळीतनं बाहेर पडणार नाही. त्याचबरोबर सोनं ही सामान्य लोकांची इन्व्हेस्टमेंट असते. त्यांनी आपली जी पुंजी एकत्र करतात, थोडं सोनं करतात आणि ती त्यांना अडल्याला हे करत असतात. खरं तर हे आपण मोदीजी म्हणतात ते बरोबर की हे सोनं असल्यामुळे परकीय चलन हे होत आहे. परंतु आज आपण बघितलं की सामान्य लोकांना सोनं खरेदी करण्यामुळे आव्हान लोक पाळतील पण देशाच्या प्रेमासाठी. परंतु आज मोठे मोठे जे उद्योगपती आहेत, मोठे मोठे राजकीय लोक आहेत, मोठे मोठे गुन्हेगार आहेत, हे आता केवढ्या मोठ्या प्रमाणात सोनं घेत आहेत, केवढ्या मोठ्या प्रमाणात सोनं आहे, ह्यांच्यावर कधी कारवाई करणार काय की ह्यांना उपदेश देणार काय. आणि नोटबंदीसारखं सामान्य लोक त्या नोटबंदीत होरपळले, तसं या सगळ्या सोनं आणि पेट्रोलच्या याच्यात सामान्य लोक होरपळता कामा नये एवढीच आमची इच्छा आहे. भारतीय संस्कृती, सनातन धर्माचं रक्षण आणि हिंदू समाजात ऐक्य निर्माण करण्याच्या उदात्त हेतूनं सावंतवाडीत येत्या रविवारी 17 मे 2026 भव्य सकल हिंदू संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. शहरातील राणी पार्वती देवी हायस्कूलच्या सभागृहात सायंकाळी 4 वाजता हा ऐतिहासिक सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती हिंदू संमेलन समन्वयक समिती सावंतवाडीचे संयोजक सुहास सातोस्कर यांनी दिली आहे. आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. तर सावंतवाडी मंडळाचं सकल हिंदू संमेलन आपण रविवार दिनांक 17 मे 2016 रोजी दुपारी 4 ते सायंकाळी 7:30 या वेळेत राणी पार्वती देवी हायस्कूलच्या ग्राउंडवर त्यांच्या त्या व्यासपीठावर आपण आयोजित केलेला आहे. तर त्या हिंदू संमेलनाच्या संदर्भात आजची ही पत्रकार परिषद आपण आयोजित केली आहे. या संदर्भात जास्त माहिती देतील आपल्याला सकल हिंदू संमेलन समन्वय समितीचे अध्यक्ष संयोजक माननीय सुहासजी सातोस्कर सर. सर्व पत्रकार बंधूंना मनापासून नमस्कार. सध्या जागतिक परिस्थिती आपल्या सर्वांना माहिती आहे कशी आहे ती. आणि भारत देशामध्ये सांस्कृतिक विविधता जी आहे ती खरं तर ते आपलं वैभव आहे, परंतु त्या वैभवाला कुठेतरी डाग लावण्याचा प्रयत्न आंतरराष्ट्रीय शक्तीकडून होतो आहे. आणि याच्यासाठी आपण आता सर्व भारतीय सकल हिंदू एकत्र होणं ही काळाची गरज झालेली आहे. कारण आपण गेल्या 700 वर्षाचा जर इतिहास पाहिला तर आपण सहिष्णू आहोत, सहनशील आहोत. आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येकाचं आपण मनापासून स्वागत करतो, परंतु ते आपल्याला कुठेतरी त्रासदायक ठरताना दिसत आहे. आणि याच्यासाठी आपण सगळे एकसंघ होणं गरजेचं आहे. आपल्या विविध संस्कृती, विविध ज्या काही राज्य आहेत त्याच्यामध्ये आपापसामध्ये द्वेष निर्माण करून सामाजिक असंतुलन निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहात. त्याच्यासाठी आपण सर्वजणांनी एकत्र येणं आणि राष्ट्रहितासाठी राष्ट्रप्रथम, कारण आज आपली जगामध्ये जी अराजकता माजलेली ह्याला शांततेचा संदेश फक्त भारतीय सनातन धर्माची संस्कृतीच देऊ शकते, हे आता जगाला सुद्धा लक्षात आलंय. परंतु आपल्याच देशामध्ये कुठेतरी अशी कन्फ्युजिंग स्टेट असल्यामुळे आपण आता सर्वजण एकत्र येण्यासाठी आम्ही हे संमेलन आयोजित करत आहोत. आपण सर्वजण एकत्र येऊन
राष्ट्रप्रथम या भावनेने एकजूट होऊन या आंतरराष्ट्रीय समस्येला तोंड देण्यासाठी प्रयत्न करायचा भाग म्हणून हे एक सकल हिंदू संमेलन आयोजित केलेलं आहे. आणि या आयोजनाला आपण सर्व पत्रकार बंधूंनी यावं, संपूर्ण मंडलमधल्या सगळ्या लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आपण सर्वजण एकसंघ होऊन आपलं राष्ट्र सशक्त, समृद्ध आणि जगाला शांती आणि प्रेमाचा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊया या भावनेनं हे संमेलन आयोजित केलेलं आहे. तेव्हा माझी संपूर्ण मंडलमधल्या म्हणजे सावंतवाडी, कुणकेरी सर्व विभागातल्या लोकांनी आपल्या या सकल हिंदू संमेलनासाठी रविवार दिनांक 17 मे रोजी सायंकाळी 4 ते 7:30 या वेळेमध्ये आरपीडी हायस्कूलवरती आपलं हे संमेलन आहे. त्या संमेलनाला उपस्थित राहावं आणि आपली एकता दाखवावी अशी सर्वजणांना नम्र विनंती आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून हरिभक्तपरायण श्री विश्वनाथ गोंधळकर महाराज, कीर्तनकार तथा अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदाय हे प्रमुख अतिथी म्हणून लाभणार आहेत. त्याचप्रमाणे मार्गदर्शक आणि प्रमुख वक्ते शिवचरित्रकार व अध्यक्ष हिंदवी परिवार डॉक्टर शिवरत्न शेट्टे साहेब हे येणार आहेत. त्यांचं प्रमुख मार्गदर्शन असणार आहे. त्याचप्रमाणे अमित नाईक ज्ञानप्रबोधिनीचे मुख्य समन्वयक आहेत, यांचंही आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण सायलीताई गावडे महाराज या समाज प्रबोधनकार आहेत, त्या सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. सावंतवाडी शहरातील अनेक ठिकाणी अनधिकृत गोष्टी आहेत. पहिल्या त्या हटवा अन नंतर स्थानिक भाजी विक्रेत्यांवर कारवाई करायला या, असा इशारा शिवसेना नगरसेवकांनी नगर परिषदेच्या प्रशासनाला दिलाय. 30 वर्ष नगर परिषदेची पावती फाडून व्यवसाय करणाऱ्या स्थानिक भाजी विक्रेत्यांवर कारवाई केल्यानंतर देव्या सूर्याजी, शर्वरी धारगळकर, ॲडव्होकेट सायली दुभाषी यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. तिकडचे प्रॉपर बाहेरचेही नाही. जबाबदार कोण आहे व्यक्ती तुमची कर विभागाची? कोण? सांगू का खूप असा बऱ्याबऱ्यांची उडेन मी आहे. इतकी पावर आहे मॅडम, बोलले नाही, तोंड उघडले नाही. यांची सगळ्यांची नाटकं बघितलेली असे मी जर तोंड खोलले तर हेंका नाही करून सोडतो. यायची इच्छा म्हणजे बाहेरचे सगळे गोळ्या करून हेंका होय. हे नातेवाईक त्यांचे दुकान बघा काही काही लागलेले असत ते. मग मी येते मुलचीवाडी, चला दाखायचे त्यांना कसं काय बोलूच असतात. आणि जर इकडे ज्यांची ही तरा वर्षाचे 12 महिने बसणार आहे तुम्ही. 31 वर्ष उन्हात बसलं, 31 वर्ष एका जाग्यावर. आणि माझा आता फोटो दे, आम्ही दुसरा आता धंदा करू शकत नाही. 60 वर्ष हप्ते घेतात नाही ते. वर्षाचे 12 महिने ज्या हा ब्रिज आहे, या ब्रिजवर एक शौकत नावाची व्यक्ती आहे, जी वर्षाचे 12 महिने कायमस्वरूपी या ठिकाणी धंदा करते. गेली 30 वर्ष झाली या ठिकाणी धंदा एका करते. जागेवर बसली. आज नगरपालिका प्रशासनाकडून त्यांच्यावर जप्तीची कारवाई करण्यात येत आहे. आणि गोविंद गवंडे नामक जी कर विभागाचे जे अधिकारी आहेत ते कायम आपल्या माणसांना पाठवतात, माझं 60 वर्ष, त्रास देतात. 27 जूनला आज 60 त्यांना वर्ष मुलं बाळ आहेत तर त्यांना पोचणार कोण? त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. गेले 4 दिवस त्यांनी दुकान आपलं बंद ठेवलं होतं. नगरपालिकेने त्यांच्यावर जप्तीची कारवाई करणार म्हणून सांगितलं. या भीतीने आज त्यांच्या मुलाबाळांचा सांभाळ कोण करणार, असा आमचा प्रशासनाचा प्रश्न आहे. माझा एक प्रशासनाला एक प्रश्न आहे. शौकत शेख, वय वर्ष 7, शौकत खान 30 वर्ष झाले इथं आपले भाजीपाला एकाच जागेवरती कोणाचीही तक्रार नसतानाही ते व्यवस्थित इथं भाजीचं काम करतायत. त्यांच्याकडून ही अनधिकृत पावती आपली सावंतवाडी नगरपालिका कराची घेते. कुठल्या बेसवरती ही पावती घेत आहेत आणि आज का उठवत आहेत त्यांना? स्थानिक लोकांनी आपल्या सावंतवाडीतल्या जायचं कुठं? स्थानिक लोकांना अगोदर प्राधान्य द्यायला पाहिजे. त्यांना कसं काय उठवता? त्यांच्या हातावर पोट आहे त्यांचं, कसं काय उठवता? याच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं स्थानिकांनी. कर विभागाच्या माणसांना विचारलं यांच्यावर तुम्ही का अचानक अशी का कारवाई करायला घेतली, तर ते सांगतात नगराध्यक्ष मॅडमांनी आम्हाला ऑर्डर दिलेली आहे म्हणून सांगतात. जर तुम्हाला अनधिकृत हटवायचं असेल तर संपूर्ण शहरात जितकं अनधिकृत आहे ते आम्ही स्वतः दाखवतो. ते सगळं हटवा आणि मग आमच्या वॉर्डमध्ये या. हा प्रभाग क्रमांक 6 मध्ये आम्ही आमचे शिवसेनेचे दोन्ही नगरसेवक आहोत, आम्ही आहोत, आमच्यासोबत ॲडव्होकेट दुभाषी मॅडम सुद्धा आहेत. तर आज त्यांनी जर त्यांना कारवाई करायची असेल तर त्यांनी स्वतः यावं. आम्ही त्यांना सगळं अनधिकृत संपूर्ण शहरातलं दाखवतो. तातडीने त्याच्यावर कारवाई करावी आणि त्याच्यानंतर या ठिकाणी यावं. मत मागताना आम्ही स्थानिक लोकांकडे जातो ना पहिल्यांदा. आमची आहेत ही माणसं, आमच्या माणसांना त्रास द्यायचा नाही. महिला एक आपली काम करते आहे, चौकत आहेत, कशासाठी त्रास देत आहेत ना?
2 मिनिटं मॅडमनी इथं उन्हात येऊन उभं राहावं. स्वयंरोजगार करते. स्वतःहून ती एक वयस्कर महिला आहे जी गेली बरीच वर्ष धंदा करते. तर ती ह्या नगरपालिकेच्या प्रशासनाच्या कारभाराला कंटाळून जवळपास 7 दिवस झाले ती स्वतः येत नाहीये भीतीपोटी. ठीक पण पडली, आणि ती आता आजारी पडली. त्याला जबाबदार कोण? जबाबदार कोण? उद्या सकाळी जर त्यांच्या मरणाचा प्रश्न आला तर त्याला जबाबदार नगरपालिका प्रशासन राहील. स्थानिक आहात, तुम्ही लावायलाच पाहिजे. कोण काय करतंय ते बघूया. आणि तुम्ही असं फोन लावलं तर येत नाही. तुम्ही गेले तर सगळेजण येतात. पुन्हा बरोबर भीती आहे. दाखवतात. भीती दाखवतात. लावा चुकीचं तुम्ही चाललंय सगळं. लावा तुम्ही. मला पण सांगायला येतो पण आम्ही तोंड उघडत नाही कशाला. आपलीच लोक. आता पटकन मी तुम्हाला काही बोल, उद्या तुमचा आमचा तोंड परत दिसणारच ना. मग बोलून फायदा काय होणार? माणूस की जपायला पाहिजे तुम्ही. हा ती अजून एक महिला आहे ती या बाजूला लावते. ती घाबरून किती गेलं घाबरून नाही. बंद आहे. हो, अजून एक महिला लावायची. ठीक पडली. एक झाली होती. हो, आजारी पडली यांच्यामुळे. हे ठीक आहे. ते ऐकल्याबरोबर ती शिकत पण त्या दिवशी त्यांना सांगितलं आम्ही वॉर्डच्या नगरसेवकांना तरी काहीतरी तुम्ही हे करा ना. डायरेक्ट तिकडे जातात नगरपालिका कर्मचारी आणि उठवतात कसे काय. इतकं वाड्यात चालू आहे आता. नगरपालिका कर्मचारी तुमचे ते काय माहिती. आणि तिकडे आम्ही गेल्यावर एक माणूस येत नाही तुमचं. सगळ्यांचे फोन स्विच ऑफ आहेत. सर्वसामान्य नागरिकांना का त्रास देताय तुम्ही प्रत्येक वेळी. बाहेरच्या माणसांसाठी त्यांना उठवतात, लोकल माणसांना असं नाही ना. आणि सावंतवाडीत किती अनधिकृत आहे ते तुम्हालाही माहिती आहे ना. पण तुम्ही येताना त्या वॉर्डातल्या नगरसेवकांना यानंतर नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले यांनी आपली बाजू मांडली आहे. तर ते वॉर्डचे नगरसेवकांनी आम्हाला मेसेज केलेला आणि आमच्या फोनवर पण बोलणं झालं की तिथे फिश मार्केट च्या एरियामध्ये अनधिकृत स्टॉल आहे, आपण कार्यवाही करू. तर आम्ही कार्यवाही केली आणि ते पद्धतीने जे पण अनधिकृत स्टॉल होते आम्ही सगळ्यांना उचललं. आता आज एक नगराध्यक्षाच्या नात्यानं आपण मला सांगणार आहे की अनधिकृत स्टॉल आहे ते नियम सगळ्यांसाठी सेम असणार. मी एक स्टॉलना नाही सांगू शकत की ते तिथे बसा आणि एकना उठवायला सांगणार. तर माझ्या बोलायच्या एकच उद्देश एक आहे की नियम सगळ्यांसाठी सेम असणार आहे. आपण मला सांगितलं की फिश मार्केट सॅनिटेशन आपण बघितलं गेलं तर फिश मार्केट एक चांगली जागा नाही आहे. भाजीपालन ते विक्रीत करत आहे तर त्यांना दुसरी जागा द्या. आपण तेच करणार आहे. आपण त्यांना तिथून उचललं तर आपण त्यांच्यासाठी चांगली जागा शोधून देऊया. कधी पण आपण काय पण काम सुरू केलं एक ठिकाणी तरी करावंच लागणार आहे. आपण मला सांगणार आहे की हे बाजूनी करा, इथून नको करू. कार्यवाही कोणी मला सांगितली होती. देवासूर्यजींनी माझ्याशी बोलले होते. त्यांनी मला सांगितलं होतं कार्यवाही करा. मी त्यांच्यावरची कार्यवाही केलं आणि तिथे निर्णय घेतला. हळूहळू आपला जेव्हा भाजी मार्केट रेडी होणार सगळ्यांना आपण व्यवस्थित जागा देऊया बसायला. कारण आम्हाला पण असं बरं वाटेल की आपले नागरिकांना त्याच्या एक चांगली जागा भेटेल. तर आमचा तेच प्रयत्न सुरू आहे की सगळ्यांना एक चांगली जागा देऊया. 15 मे रोजी आंबा काजू बागायतदारांचा भव्य मोर्चा मुंबई इथं आयोजित करण्यात आलाय. हा मोर्चा गिरगाव चौपाटी ते वर्षा बंगला असा निघणार आहे. कोकणातील आंबा आणि काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा लढा उभारण्यात आला असल्याचं मत यावेळी आंबा बागायतदार गणेश गावकर यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून व्यक्त केलंय. या मोर्चाला विविध शेतकरी संघटना, सामाजिक संस्था, विविध राजकीय पक्षांचा पाठिंबा मिळालेला आहे. या सर्व संघटना, संस्था आणि पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचं सहकार्य लाभलं असल्याचं यावेळी गणेश गावकर यांनी बोलताना सांगितलंय. 15 मे रोजी मुंबईला आंबा काजू बागायतदार संघाने संपूर्ण कोकणातील शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा काढण्याचे नियोजित केलेले आहे. त्याच्या मागचं कारण असं की गेल्या 3-4 महिन्यापासून सलग कोकणामध्ये सिंधुदुर्ग असो किंवा रत्नागिरी असो या ठिकाणी मोर्चे, मेळावे, रास्ता रोको या सर्व गोष्टी घडल्या. परंतु या सरकारने कुठल्याही पद्धतीची दखल घेतली नाही या गोष्टींची. आणि याच कारणामुळे येत्या 15 तारीखला संध्याकाळी 3 वाजता गिरगाव चौपाटीपासून देवाभाऊंच्या निवासस्थानापर्यंत त्यांना सांगण्यासाठी कोकणातला शेतकरी मुंबईला येत आहे की आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे आसमानी संकटामुळे. तरी कोकणातील सर्व शेतकऱ्यांनी या आंदोलनात सहभागी व्हावं. त्याचप्रमाणे आपल्या कोकणातला जो चाकरमानी मुंबईला राहतो मोठ्या संख्येने
तर या चाकरमान्याने सुद्धा आज शेतकऱ्याला कोकणातल्या त्याच्या अस्तित्वावरती आज गदा येते. तर त्याच्यामुळे या मोर्चासाठी 3 वाजता गिरगाव चौपाटीला उपस्थित राहून त्याला सहकार्य करावे, मदत करावी. त्याचं कारण असं की कोकणातला आज राजा जो आहे तोच संकटात आहे आणि तो संकटात असल्यामुळे शेतकरी संकटात आहे. जर या राजाचं अस्तित्व पुढील काही वर्षामध्ये संपुष्टात आलं तर तुम्ही हक्काने सांगू शकत नाही की आमच्या कोकणामध्ये आंबा पिकवला जातो, काजू पिकवली जाते. परंतु तुम्ही या अगोदर बऱ्याच वेळा बाहेरच्या लोकांना सांगितलं की आमच्या कोकणात एकही शेतकरी आत्महत्या कधी करत नाही. पण आज सुरुवात झाली आहे आणि जर तुम्हाला खरंच तुमच्या कोकणातला शेतकरी चांगल्या पद्धतीत शेती करावी असं वाटत असेल तर आम्ही ज्या 15 तारीखला जो मोर्चा काढत आहोत राजू शेट्टींच्या साहेबांच्या नेतृत्वाखाली, तर त्या मोर्चासाठी एक दिवस आपला या कोकणातला शेतकरी तुमच्याजवळ काही मागायला चाकरमान्याने येत नाहीये. फक्त तुमचा एक दिवस द्या या कोकणातल्या शेतकऱ्यांना आणि या मोर्चामध्ये सहभागी व्हा एवढीच विनंती करतो. धन्यवाद. दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं भक्ती, श्रद्धा आणि देवगड हापूसचा अनोखा संगम अनुभवायला मिळाला. हजारो हापूस आंब्यांची भव्य आरास, म्हात्रे कुटुंबियांची भावनिक नवस्फूर्ती आणि सोमनाथ मंदिराचं लाईव्ह दर्शन यामुळे कुणकेश्वर नगरी भक्तिमय वातावरणात भारावून गेली. 2017 साली देवस्थान ट्रस्टचे तत्कालीन सदस्य शैलेश बोंडाळे यांनी देवगड हापूस आरास उपक्रमाची संकल्पना मांडली. या उपक्रमाला 10 वर्ष पूर्ण झाली असून यंदा देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ तेली यांनी या उत्सवाला आंबा महोत्सवाची जोड दिली. मूळ संकल्पना त्यावेळी अशी ठेवली होती की देवगड हापूसचं नाव पूर्ण भारतात प्रसिद्ध आहे, भारतातच नव्हे तर जगातही प्रसिद्ध आहे. याची आम्ही कुणकेश्वरमध्ये म्हणजे देवगड तालुक्यामध्ये म्हटल्यावर कुणकेश्वरचं नाव पहिलं बऱ्याच वेळा घेतलं जातं. आंबा लवकर येण्यासाठी नैसर्गिक जागा कुणकेश्वरमध्ये लवकर येण्याची आहे आणि शेतकऱ्याची कुणकेश्वर प्रती असलेली श्रद्धा आणि कृतज्ञ भाव व्यक्त करण्यासाठी मूळ ही संकल्पना राबवली गेली. त्यानंतर त्या संकल्पनेला वेगवेगळ्या त्यावेळच्या ट्रस्टींनी पुढे वेगवेगळ्या संकल्पना जोडून हा आंबा महोत्सव मोठा केला. देवस्थान ट्रस्टने स्थानिक शेतकऱ्यांना हे स्टॉल मोफत 3 दिवसासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. स्थानिक आंब्याची गुणवत्ता पर्यटक भाविक यांच्यापर्यंत पोचावी, देवगड हापूसची बदनामी टाळली जावी आणि उच्च प्रतीचा रुचकर आंबा सर्व पर्यटक भाविक यांना उपलब्ध व्हावा या दृष्टीने येथे आंब्याची विक्री केली जात आहे. कुणकेश्वर इथं उभारण्यात आलेल्या स्टॉलमध्ये अस्सल देवगड हापूससह आंबा पोळी, आंबा वडी, आंबा पल्प आणि आंबा शेक यांसारख्या पदार्थांना पर्यटकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. स्थानिक शेतकरी आणि विक्रेत्यांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळालं. भाविकांचा प्रचंड प्रतिसाद आहे आपल्या स्टॉलला आणि बाकीच्यांचाही स्टॉलला. देवगड हापूस काय आहे हे लोकांना कळतं आहे आणि त्याची चव पण लोकांपर्यंत पोहोचावी हाच एक यामागे उद्दिष्ट आहे देवस्थान ट्रस्टचा. आणि आम्ही पण खूप त्यांचे आभारी आहोत की आम्हाला हा प्लॅटफॉर्म मिळाला. तसेच गिरगाव येथे एक मँगो फेस्टिवल झालं होतं, तिथे पण आमचा स्टॉल होता आणि तिथे पण एक प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि लोकांपर्यंत देवगड हापूस काय आहे हे आता कळायला लागलं आहे. त्यामुळे मेन म्हणजे देवस्थान ट्रस्टला मी त्यांची खूप आभारी आहे की त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपस्थित करून दिला आणि त्यामुळे लोकांपर्यंत ग्राहक ते शेतकरी आपण पोचतो आहे. नमस्कार. तर आमचा जे फार्म आहे त्याचं नाव आहे हिरावती फार्म्स आणि आता आपण जे हिरावती फार्म्सच्या बागेतले जे आंबे आहेत हापूस आंबे त्याच्यापासून आपण पल्प काढतो आणि त्या पल्पपासून आपण मँगो शेक बनवतो. तर आपला हा मँगो शेक असा प्रोडक्ट आहे आणि इथे आपण बघू शकता हे आंबे पण आहेत. तर आजूबाजूचे जे गावातले शेतकरी आहेत त्यांनी विविध स्टॉल्स लावलेले आहेत. तर त्यांचा आंब्याचा सुद्धा स्टॉल आहे. तुम्हाला आंबे ऑर्डर करायचे असतील तर ते पाठवतात सुद्धा, आपणही पाठवतो. आणि बाकीचे प्रोडक्ट्सचे सुद्धा स्टॉल्स आपल्या ह्या एक्झिबिशनमध्ये आहेत. तर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर आजचा आणि उद्याचा दिवस एक्झिबिशन आहे, तर तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता. या एक्झिबिशनमुळे गावातल्या शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म म्हणून मिळालेला आहे. त्यांना डायरेक्ट कस्टमरपर्यंत पोहोचण्याचीही संधी आहे.
आणि शेतकऱ्यांनी किंवा व्यापाऱ्यांनी आपल्याकडचे घरगुती वेगवेगळे पदार्थ इथे त्यांनी लावून या एक्झिबिशनमध्ये भाग घेतलेला आहे. तर तुम्ही या एक्झिबिशनला व्हिजिट करा आणि तुम्हाला काही वस्तू पाहिजे असतील तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही ते मागू शकता. ते आम्ही आतापर्यंत ऐकून होतो, पण आता ही मँगो शेकची चव खूप म्हणजे सुंदर आहे. हिरावती फार्मचं आहे हे, खूप म्हणजे खूप सुंदर. आणि आम्ही गावात राहून आमचा ह्या असला कधी खाऊ गावात नाही, पण ती चव आमच्या ह्या गावात राहून आमच्या गावच्याच मुलींनी ही दिलेली असा म्हणून त्याचे खरोखर लाखाने आभार मानते. मी तर आता खालेलो असेल आणि सगळ्यांका विनंती करीन की सगळ्यांनी याची चव बघा, खूप सुंदर असा. मी एक गाववाले म्हणून खाऊन बघलं, पण तुम्ही भाविक पर्यटक या ठिकाणी येत असेल त्यांनी पण खावा. अगदी मुबलक दरात असा, म्हणजे 100 रुपयात असा. अगदी ओरिजिनल देवगड हापूस काय असतात, त्याची काय चव असतात की तुमच्या जीवनावर अगदी घराकडे जाईपर्यंत तुमचं आठवतं दिलं. मंदिराच्या गाभाऱ्यात आणि सभामंडपात हजारो हापूस आंब्याची आकर्षक आरास करण्यात आली होती. विशेष म्हणजे जपानमधील प्रसिद्ध मियाझाकी प्रजातीच्या आंब्यांचाही या आरासमध्ये समावेश करण्यात आला होता. 2017 पासून हा आंबा महोत्सव आम्ही आमच्या देवालयात साजरा करतो. एक आंब्याची आरास, एक सुंदर कलाकृती, जशी रांगोळी आपण बघण्यासारखी काढतो त्या पद्धतीत रांगोळीच्या ऐवजी आंबे वापरून त्या ठिकाणी चांगल्यापैकी त्याला एक बघण्यासारखं आनंदाचं, समाधानाचं एक त्या ठिकाणी चित्रीकरण होतं किंवा तो रांगोळी आंब्याची होते. आणि हे सगळं बघत असता 2017 पासून आजपर्यंत फक्त आपण आरास करत होतो. ह्या वेळेला आमच्या डोक्यात अशी कल्पना आली ट्रस्टवर की हा जो देवगड हापूस आंबा आहे तो जगात गेलेला आहे, तो चांगल्या प्रकारे या ठिकाणी या आंब्याला जर व्यासपीठ मिळत असेल किंवा बाजारपेठ या ठिकाणी त्याला आमच्या बागायतदारांना मिळत असेल आणि जो आंबा देवगड हापूसच्या आंब्याखाली चुकीच्या पद्धतीने जो दुसरा आंबा बाहेरचा देवगड हापूस म्हणून विकला जातो त्यालाही पायबंद होईल ह्या दृष्टिकोनातून. आणि इथं आम्ही देवस्थान ट्रस्टच्या वतीने मोफत गाळे सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे सगळ्या आंबा बागायतदारांना. आणि यामुळे आम्हाला ह्या सगळ्या बागायतदारांनी चांगल्या प्रकारे प्रतिसादही दिलेला आहे. 10 तारीख पासून हा जे स्टॉल आहेत आंबे देवगड हापूस आंबे 10 तारीख पासून कालपासून चालू झालेले आणि त्या सगळ्या आंबा स्टॉलवाल्यांची विक्रेत्यांची काल सुद्धा चांगली सुंदर विक्री झाली. काही स्टॉलवाल्यांचे आणलेले आंबे सगळे संपले. पुन्हा त्यांनी यावेळेला पूर्ण देवगड परिसरातले गावातले आंबे आज परत स्टॉल लावलेले आहे, उद्या परत आहे. मग सांगण्याचं तात्पर्य एवढं. त्याचप्रमाणे जपानचा जो काय मियाझाकी आंबा आहे तो सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेला आहे आणि तो सुद्धा पूजेला लावलेला आहे. आणि हे सगळं करत असताना या ठिकाणी आज सोमनाथ पर्व हा सुद्धा एक योगायोग जुळून आलेला आहे. शासनाने आदेश केल्याप्रमाणे तहसीलदार आम्ही हे देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी त्यांनी सांगितल्याप्रमाणे आज जे पूर्ण त्यांनी जे नियोजन दिलेलं आहे त्या नियोजन करून या ठिकाणी आणि तो तोही कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. आणि ह्या अनुषंगाने दुग्ध शर्करा योग म्हणाला म्हटला तरी चालेल की या ठिकाणी हजारो भक्त आहेत की ह्या सगळ्याचा आनंद समाधान घेतत आहेत. आणि ह्या अनुषंगाने हा जो आम्ही जो देवगड हापूसला एक व्यास बाजारपेठ आमची संकल्पना ही खरोखरच आम्हालाही आनंद वाटतो की आम्ही जी संकल्पना आणली सत्यात आणली कृतीत आणली त्याचं एक समाधान लागतं. आणि आमचे ते आमचा बागायतदार आहे त्यांचा धंदा चांगला झाल्यामुळे तेही एवढे आनंदी आहेत की त्यांनाही एक विश्वास पटलाय की आपल्या देवगड हापूसला ह्याच्यापुढे भविष्य. आता जी काय परिस्थिती आहे देवगड हापूस आज कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे. 10 ते 15% उत्पन्न त्याच्याही आमचा बागायतदार खर्चही उभा राहणार नाही तर खिशातले पैसे घालावे लागणार आहे. आणि मार्केटचे रेट सुद्धा घसरलेले आहेत. सगळ्याचा विचार कर आज इथं 500 रुपये 600 रुपये 700 रुपये डझन आज लोक सगळे भाविक पर्यटक आनंदाने आंबा घेत आहेत आणि त्यांना एक विश्वास आहे की हा देवगड हापूस आपल्याला ओरिजिनल मिळणार आहे. त्याचे गुण सांगण्याची काही गरज नाही आहे. त्याप्रमाणे बाहेरचा आंबा त्याला पण पायबंद बसला. ते बाहेरचे लोक देवगडच्या नावाखाली इथं येऊ शकत नाही. आणि हा सगळ्याचा विश्वास नसल्यामुळे सगळे पर्यटकांनी इथं झोकून देऊन या ठिकाणी तो आंबा खरेदी करण्याचा त्यांचा जोरात आज प्रयत्न चालू आहे आणि भरपूर प्रमाणात विक्री चालू.
मालवण बाजारपेठेतील निलेश चव्हाण यांचं दिलखुश सलून दुकान अज्ञात व्यक्तीनं डिझेल आणि पेट्रोल ओतून आग लावल्यानं संपूर्ण दुकान आगीत जळून खाक झालंय. दुकान जळून सुमारे 3 ते 4 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही घटना सोमवारी रात्री उशिराच्या सुमारास घडल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या प्रकरणी निलेश चव्हाण यांनी मालवण पोलिसात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात तक्रार दाखल केली. या घटनेमुळे निलेश चव्हाण यांचा पूर्ण व्यवसाय अडचणीत आलाय. चव्हाण कुटुंब यांचा उदरनिर्वाह सलून व्यवसायावर अवलंबून होता. तो या घटनेमुळे चव्हाण कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. रात्री उशिरा आग लागण्याची घटना समजताच पालिकेच्या बुलेट अग्निशमन बंब गाडीनं आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र डिझेल आणि पेट्रोल दुकानावर टाकून आग लावली असल्यानं संपूर्ण दुकान आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. दुकानाच्या परिसरात डिझेल आणि पेट्रोल ओतल्याचं स्पष्टपणे दिसून येतंय. त्यामुळे अज्ञात विरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केलाय. ताफ्यातील गाड्या कमी केल्या, 7 वरून 3 वर आलो. जिल्ह्यासाठी इलेक्ट्रिक गाडी विकत घेतोय. डिझेल बोटीऐवजी मच्छीमारी बोट इलेक्ट्रिक करण्यासाठी मत्स्य व्यवसाय व बंदर खातं सगळी मदत करेल, अशी माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली आहे. उदाहरण, आपण डिझेल पेट्रोल आणि ह्या गाड्या न वापरता आपण इलेक्ट्रिकच्या दिशेने जायचं. त्याच्यामुळे आपण अजून सक्षम होऊ शकतो. आता मी ज्या खात्याचा मंत्री आहे, उदाहरण माझ्याकडे मत्स्य व्यवसाय आणि बंदर खातं आहे. मी आपल्या माध्यमातून सगळे माझे मच्छीमार बांधव असेल, किनारपट्टीवर असलेले विविध नागरिक असतील, त्यांना सगळ्या जणांना मी आवाहन करणार आहे की आपण डिझेलच्या ह्या सगळ्या बोटी वापरण्यापेक्षा आपण इलेक्ट्रिकच्या दिशेने गेलं पाहिजे. त्यासाठी माझं खातं म्हणून जे मदत, मत्स्य खातं म्हणून, बंदर खातं म्हणून जी मदत आपल्याला लागेल, जे कर्ज आपल्याला कुठल्या बँकेतून लागतील, ती सगळ्याची सगळी मदत करण्यासाठी आम्ही तयार आहोत. येणाऱ्या कालावधीमध्ये किनारपट्टीवर चालणारी प्रत्येक बोट, मच्छीमारीसाठी गेलेली प्रत्येक बोट ही अगर इलेक्ट्रिक झाली तर निश्चित पद्धतीने मच्छीमारांनाही त्याचा फायदा होईल आणि देशालाही त्याचा फायदा होईल. आणि ह्यासाठी जी काही यंत्रणा लागेल, जी काही शासकीय मदत ताकद लागेल, ती पूर्ण पद्धतीने माझ्या मच्छीमार समाजाच्या मागे उभं करण्यासाठी मी तयार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे पंतप्रधानांनी सांगितले आहे की 1 वर्षासाठी बाहेरगावी जाऊ नका. मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. माझा जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि म्हणून ही माझ्यासाठी संधी आहे की आपण सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून अगर विचार केला तर ही संधी, आपण संधीचं सोनं करायला हवं. आपल्या सिंधुदुर्गामध्ये येणारा जो पर्यटक आहे, जो आता ज्यांनी बाहेरगावी जाण्याचं नियोजन केलं होतं, ते सगळे प्लॅन रद्द करून आता सिंधुदुर्गाच्या दिशेने अगर येत असतील तर त्यासाठी आपण तयार राहिलो पाहिजे. हॉटेल चालक असतील, विविध पद्धतीने पर्यटन क्षेत्रातले विविध व्यावसायिक असतील, त्यांनी ह्या संधीचं सोनं करण्यासाठी जी मदत पालकमंत्री म्हणून, जिल्हा प्रशासन म्हणून आपल्याला द्यायची आहे, ती सगळी मदत देण्यासाठी आम्ही तयार आहोत. म्हणून हे सगळी 7 आव्हानं आपण अतिशय विचारपूर्वक अगर स्वीकारली तर माझ्या दृष्टिकोनातून मग सोनं खरंच नाही. मग दुसरा, आपण जे काही प्रवास करतो, आता मी माझ्या ताफ्यातल्या गाड्या कमी केल्या. माझ्याकडे 6-7 गाड्या होत्या, आता 3 वर आणल्या आहेत, 2 वर आणलेल्या आहेत. त्याचबरोबर मी इलेक्ट्रिक गाडीचं पण सिंधुदुर्ग, जी माझी डीव्ही कार आहे जिल्ह्यातली प्रशासन, ती पण मी इलेक्ट्रिक गाडी आता विकत घेतोय. आम्ही जी उद्या काल पेट्रोलची डिझेलची घेणार होतो, ती आता इलेक्ट्रिक गाडी करणार आहोत. तर अशा पद्धतीचे सकारात्मक बदल अगर आपण स्वीकारले तर मला विश्वास आहे आपल्या देशाला महासत्ता बनवण्याशिवाय जे काय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा हेतू आहे, उद्दिष्ट आहे, तो निश्चित पद्धतीने साध्य होईल. खारेपाटण कोल्हापूर मार्गावर तिथवली नावदेवाडी इथं मोठा अपघात टळला. वीज खांब वाहतूक करणाऱ्या टेम्पोचा टायर फुटल्यानं टेम्पो पलटी झाला. या अपघातात 2 कामगार जखमी झाले असून चालकाच्या बेफिकिरीमुळे 7 कामगारांच्या जीवावर बेतण्याची वेळ आली होती. बारामती येथून वीज खांब घेऊन एक टेम्पो खारेपाटणच्या दिशेनं निघाला होता. या टेम्पोमध्ये वीज खांबासह 7 कामगार प्रवास करत होते. तिथवली नाऊदेवाडी परिसरात आल्यानंतर अचानक टेम्पोचा टायर फुटला आणि चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं टेम्पो रस्त्याच्या कडेला पलटी झाला. या अपघातात 2 कामगार जखमी झाले. सुदैवानं मोठी जीवितहानी टळली. मात्र वीज खांबासारख्या जड साहित्याबरोबरच कामगारांची वाहतूक सुरू असल्यानं सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. स्थानिकांच्या माहितीनुसार अपघातग्रस्त टेम्पोचा टायर पूर्णपणे गुळगुळीत झाले होते.
वाहनाची योग्य देखभाल न करणं आणि सुरक्षेच्या नियमांकडे दुर्लक्ष केल्यामुळेच हा अपघात झाल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. सायंकाळी उशिरापर्यंत या अपघाताची नोंद झाली नव्हती. कुडाळ शहरात चोरीच्या घटनांनी पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. दुपारी भरवस्तीत घरफोडीची एक अत्यंत धाडसी घटना घडली आहे. शहरातील गुरुप्रसाद गृहनिर्माण संस्था इथं अज्ञात चोरट्यांनी भरदिवसा 5 फ्लॅट फोडून चोरी केली. ही घटना उघडकीस आल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुडाळमधील गजबजलेल्या भागात असलेल्या गुरुप्रसाद सोसायटीमध्ये दुपारी चोरट्यांनी आपला हात साफ केलाय. नागरिक आपल्या कामात व्यस्त असताना आणि परिसरात वर्दळ असतानाही चोरट्यांनी 5 बंद घरांना लक्ष्य केलं. घरांचं कुलूप तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला आणि मौल्यवान ऐवज लंपास केला. दुपारच्या सुमारास जेव्हा काही रहिवासी घरी आले किंवा शेजाऱ्यांच्या ही बाब लक्षात आली तेव्हा चोरीचा हा प्रकार समोर आलाय. घटनेची माहिती मिळताच कुडाळ पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. भरदिवसा झालेल्या चोरीमुळे पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं ठाकलंय. पोलिसांनी पंचनामा सुरू केलाय. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम हाती घेतलंय. या चोरीत नेमका किती मुद्देमाल लंपास झालाय याची माहिती अद्याप अधिकृतपणे समोर आलेली नाहीये. आपण भारतीय म्हणून स्वतःला भाग्यशाली समजलं पाहिजे. नरेंद्र मोदींसारखे पंतप्रधान आम्हाला लाभले. युद्धामुळे जगातील नागरिकांची परिस्थिती बघता आपल्याकडे असं कोणतेही संकट नाही. एक छोटी आणि फायदेशीर अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. 7 आवाहनं केली आहेत. भारतीय म्हणून त्यांना साथ द्यावी असं आव्हान मंत्री नितेश राणेंनी केलंय. आपण भारतीय म्हणून स्वतःला अत्यंत नशिबान समजलं पाहिजे, भाग्यशाली समजलं पाहिजे की आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांसारखे आपल्याला पंतप्रधान लाभले. याचं कारण असं आहे की आपण जगभरामध्ये अन्य देशांमध्ये जी काही नागरिकांची परिस्थिती पाहिल्यानंतर सगळीकडे युद्ध सुरू आहे, सगळीकडे जीवनमान अतिशय विस्कळीत चाललेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या पंतप्रधानांनी आपल्याकडे कुठल्याही अशा पद्धतीचे संकट आतापर्यंत यायला दिलं नाही. फक्त एक छोटीशी अपेक्षा, माझ्या दृष्टिकोनातून ते अत्यंत छोटीशी आणि फायदेशीर अपेक्षा आपल्याकडून व्यक्त केलेली आहे, ज्याला आपण संकटातून संधी ज्याला आपण म्हणतो. तर त्या दृष्टिकोनातून अगर आपण विचार केला तर काल पंतप्रधानांनी जे काही 7 आव्हानं केलेली आहेत त्या आव्हानाला आपण भारतीय नागरिक म्हणून आपण आपल्या पंतप्रधानांना त्याची साथ दिली पाहिजे. कारण का ज्या ज्या मागण्या, जे जे आव्हान त्यांनी केलेलं आहे त्याबद्दल आपण विचार केला तर आपल्या भारत देशाला अजून सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ती आव्हानं अत्यंत महत्वाची आहे. आंबोली घाटात मुख्य दरडीच्या ठिकाणी सुमारे 1200 फूट खोल दरीत मृतदेह आढळला. आंबोली गावठणवाडी येथील 29 वर्षीय राजाराम रघुनाथ कुडतरकर असं मृताचं नाव असून तो डंपर चालक आहे. डंपर शेजारी लावून त्यानं उडी मारून आत्महत्या केली. वैवाहिक जीवनातील समस्यांमुळे मानसिक संतुलन ठीक नसल्यानं त्यानं हे टोकाचं पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती मिळते. रात्रभर हा डंपर घाटात उभा असल्यानं डंपर मालक मायकल डिसोजा यांना संशय आला. त्यामुळे त्यांनी ड्रोनद्वारे घाटात पाहणी केली असता चालकाचा मृतदेह सुमारे 1200 फूट खोल दरीत आढळून आला. यानंतर सह्याद्री ॲडव्हेंचर अँड रेस्क्यू टीमचे सदस्य उत्तम नार्वेकर, मायकल डिसोजा, प्रथमेश गावडे यांनी 1200 फूट खोल दरीत उतरून मृतदेह बाहेर काढला. यावेळी रेस्क्यू टीमचे सदस्य राजू राऊळ, राकेश अमृतकर, दीपक मेस्त्री, फास्कू देसा, गुरु सावंत, संतान आलमेडा, सहदेव सनाम, अमरेश गावडे, रमेश मोहिते यांनी मृतदेह दरीतून बाहेर काढण्यास मदत केली. दरम्यान काही दिवसांपासून डंपर चालकाचं मानसिक संतुलन ठीक नव्हतं. वैवाहिक जीवनातील समस्यांमुळे तो त्रस्त होता. पत्नीच्या माहेरी गेल्यानंतर येताना त्यानं घाटात डंपर लावून दरीत उडी मारून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. अधिक तपास पोलीस करतायत. त्यांच्या पश्चात आई, भाऊ असा परिवार आहे. या घटनेची माहिती मिळताच सावंतवाडीचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली. आंबोली पोलीस दूरक्षेत्राचे हवालदार मनीष शिंदे आणि पोलीस घटनास्थळी उपस्थित होते. आंबोली गावठणवाडी येथील राजाराम कुडतरकर वय 29 वर्ष, त्यांचं लग्न झालं होतं 5 वर्षापूर्वी सांगलीतल्या एका मुलीशी. आणि वर्षभरात लग्न झाल्यानंतर वर्षभरात ती मुलगी माहेर निघून गेली होती, त्यांचं पटत नाही. मग तिचं घटस्फोट त्यांचं चाललं होतं. मग तो काल संध्याकाळी त्या सांगितलेला त्या मुलीच्या घरी गेला होता आणि त्यावेळेला त्याने काय नकार दिला. त्यांचं दुसरं लग्न पुढे चाललंय म्हणून त्यांना काय कळलं. अशी त्यामुळे तिथे मिळाली प्राथमिक माहिती आहे. अद्यापासून काही दाखल वगैरे व्हायचं आहे.
आणि मग तो आला वरती मोटरसायकलने आणि तिथं मोटरसायकल सोडली होती घाटाजवळ. साधारणतः आंबोली मुख्य धबधबा आहे त्याच्यापासून सावंतवाडी साईडला 500 मीटर अंतरावर मायकल डिसूजांची ती मोटरसायकल होती. मग ती मोटरसायकल कोणती पाहिली गावात लोकांना सकाळी आणली घरी. मग तो आला नाही म्हणून ते शोधाशोध केली. मग मोटरसायकल जवळून खाली शोधलं. मग ते मायकल डिसूजान त्यांची सायद्री ॲडव्हेंचर म्हणून जी टीम आहे त्या टीमला घेऊन खाली पूर्ण सर्च केलं ड्रोन कॅमेरा आणि बऱ्याच कॅमेऱ्याने. तर त्याच्या खाली प्रयत्न होऊन आलं साधारणतः 200 ते 400 फूटपर्यंत खाली. आता कन्फर्म केलं की मला थोड्या वेळातच कळेल. सध्या प्राथमिक स्थितीमध्ये अजून अद्याप काय आर्थिक मृत्यू दाखल करणं वगैरे सगळं प्रक्रिया एकदम प्राथमिक स्थितीमध्ये आहे. फक्त बॉडी आता वरती त्या ॲडव्हेंचर टीमच्या सदस्यांनी सर्वांनी मदत करून बॉडी वरती काढलेली आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आंबोलीतील आत्महत्येनं खळबळ. वीज खांब वाहतूक करणारा टेम्पो पलटी आणि ताफ्यातील गाड्या कमी केल्या. पीएम मोदींच्या आवाहनावर मंत्री नितेश राणेंची प्रतिक्रिया. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.